हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल। आज या व्हिडिओमध्ये मी ही कुर्तीची स्टिचिंग सांगणार आहे। या कुर्तीची कटिंग आपण याच्या लास्टवाल्या व्हिडिओमध्ये मी केली होती। अस्तर मी सेम मापाने कटिंग केला होता आणि तो मी सगळ्या साइडनं स्टिच करून घेतला आहे। कपड्याच्या लेंथपेक्षा अस्तरची लेंथ मी 2 इंचाने कमी ठेवले। कुर्तीला झिप कशी अटॅच करायची याची व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी अगोदरच। क्रॉस पट्टीने गळा पालटवून घेणार। जी एक्स्ट्रा झिप आहे ती कट करून घेणार आणि या कपड्याने ह्याला फोल्ड करून घेणार जेणेकरून चांगली फिनिशिंग येईल। फ्रंट साइडचा गळाही क्रॉस पट्टीने पालटून घेऊ। ज्या शेपमध्ये आपण गळ्याची कटिंग केली तोच शेप ठेवून क्रॉस पट्टी अटॅच करायची आहे। तिन्ही साइडला कट्स मारून घेऊ जेणेकरून व्यवस्थित फोल्ड होईल। दोन्ही साइडचे शोल्डर अटॅच करून घेऊ।
स्लीव्सचा बॉटम फोल्ड करून स्टिच करून घेणार. स्लीव्सचा सेंटर घेणार आणि तो शोल्डरवर ठेवून पिनअप करून घेणार. एका साईडनं स्लीव्सला स्टिच करत घ्यायचं आहे. ते अंदाजे 4 ते 5 इंचावर स्टिच करून आणि मग प्लेट्स टाकायच्या आहेत. शोल्डरच्या अपोजिट साईडला प्लेट्स टाकायच्या आहेत. जेवढा कपडा उरले तेवढा प्लेट्स टाकून कवर करून घ्यायचं आहे. या साईडलाही अंदाजे 4 ते 5 इंच ठेवून मी पिनअप करून घेते आणि जेवढा कपडा उरेल त्याच्या प्लेट्स टाकून घेणार. सेम इथेही शोल्डरच्या अपोजिट साईडला प्लेट्स टाकायच्या आहेत. दुसरा स्लीव्हजही मी अशाच प्रकारे रेडी करून घेणार आहे. फिटिंगची मार्जिन मी दोन्ही साईडला करून घेतले. आणि जिथे आपण सीटचा माप टाकले तिथपर्यंत स्टिच करून आणि परत वरती स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडलाही मी फिटिंग करून घेणार आहे. एका साईडनं 1 इंचाचा फोल्ड घेऊन स्टिच करायचं आहे. सुई न उचलता कपडा पालटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडलाही 1 इंचाचा फोल्ड देणार. दुसऱ्या साईडलाही कैची टाकून घेणार. बॉटम फोल्ड करून घेणार.